कोकण ॲग्रो डेव्हलपर्स विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध. बायो तुलसी प्लस सर्व पिकांसाठी उत्तम खत. संपर्क 8275887290. आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com. ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com. सिंहगड किल्ल्याच्या कल्याण दरवाजाच्या बुरुजाजवळ शनिवारी दरड कोसळण्याची घटना घडली आहे. कोसळलेल्या दरडखाली चिरडून पुण्यातील 31 वर्षांचा गिर्यारोहक हेमंत धीरज गाला याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हेमंत गाला पुण्यातील मित्रमंडळ चौक इथं राहणारा होता. शनिवारी मध्यरात्री स्थानिक कार्यकर्त्यांनी घनदाट जंगलातील 150 फूट खोल दरीत उतरून दोराच्या सहाय्यानं हेमंतचा मृतदेह बाहेर काढलाय. हेमंतच्या दुर्दैवी मृत्यूनं हेमंतच्या कुटुंबासह त्याच्या मित्रपरिवारावर शोककळा पसरली आहे. हेमंत कुटुंबातला एकुलता एक मुलगा होता. त्याच्या मागे आई, वडील, बहीण असा परिवार आहे. सिंहगड एथिक्स ट्रेकिंग स्पर्धेत हेमंत गाला याच्यासह राज्यभरातील 300 ट्रेकर्स सहभागी झाले होते. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.